या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। बद्धकोष्ठता म्हणायला एक छोटीशी समस्या आहे, पण त्याचे दुष्परिणाम खूप धोकादायक असू शकतात। ही अशी स्थिती आहे ज्यामध्ये शौच करताना व्यक्तीला मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्याचं पोट साफ नसतं। अशा स्थितीत बद्धकोष्ठतेचा त्रास असलेल्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा शौचासाठी जावं लागतं। पोट साफ नसल्यामुळे त्याचं मन कोणत्याही कामात रमत नाही आणि दिवसभर आळस वाटतो। वारंवार टॉयलेटला जावं लागतं आणि टॉयलेट सीटवर तासनतास बसावं लागतं आणि खूप दाब देऊनही पोट व्यवस्थित साफ होत नाही। अशा स्थितीत व्यक्तीचा स्वभावही चिडचिडा होतो। अशा व्यक्तीला खाण्यापिण्याची विशेष काळजी घ्यावी लागते। तुम्हालाही बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर या समस्येवर उपाय म्हणून आम्ही तुम्हाला काही घरगुती उपाय सांगत आहोत। जर तुम्हाला बद्धकोष्ठता असेल तर सर्वप्रथम ही समस्या गांभीर्याने घेणं आवश्यक आहे, कारण या समस्येमुळे अनेक प्रकारचे आजार होऊ शकतात। सर्वप्रथम बद्धकोष्ठता म्हणजे काय आणि ती का होते हे जाणून घेऊयात। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। आता पाहूयात बद्धकोष्ठता म्हणजे काय। आयुर्वेदानुसार मानवी शरीराचं संतुलन हे वात, कफ आणि पित्त या दोषांवर अवलंबून असतं। यातील असमतोलामुळे शरीरात आजार जन्माला येतात। आहार आणि जीवनशैलीत कोणतीही कमतरता किंवा निष्काळजीपणामुळे जठराची आग मंदावते, त्यामुळे आपण जे अन्न खातो ते नीट पचत नाही। त्यामुळे वात, कफ आणि पित्त दोषामध्ये असंतुलन निर्माण होतं आणि आपलं शरीर रोगग्रस्त होतं। वातदोषातील काही दोषामुळे बद्धकोष्ठतेची समस्या उद्भवते। या समस्येला मल सुकल्यामुळे जड होतो आणि विसर्जन नीट होत नाही। बद्धकोष्ठतेची लक्षणं कोणती, तर कधी कधी अशी काही इतर लक्षणं असतात जी तुम्हाला बद्धकोष्ठतेची समस्या असल्याचं दर्शवतात। उदाहरणार्थ ओटीपोटात दुखणं आणि जडपणा, गॅसची समस्या आहे, डोकेदुखी राहते, अपचनाची तक्रार, विनाकारण आळशी होणं, श्वासाची दुर्गंधी, तोंडात फोड येणं, चेहऱ्यावर मुरुमं। आता बद्धकोष्ठतेची कारणं कोणती, तर कोणत्याही समस्येचं निराकरण जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम त्याची कारणं जाणून घेणं आवश्यक आहे। त्यामुळे तुम्हाला बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून मुक्ती मिळवायची असेल तर आधी जाणून घ्या की बद्धकोष्ठतेची समस्या कशामुळे होते। अन्नामध्ये फायबरची कमतरता म्हणजेच तंतुमय अन्न न खाणं, तळलेले आणि मसालेदार अन्न खाणं, पाणी आणि किंवा द्रव पदार्थाचं सेवन कमी करणं, वेळेवर न जेवणं, रात्री उशिरा खाणं, जागरण, चहा, कॉफी, तंबाखू किंवा सिगारेटचं जास्त सेवन केल्यास बद्धकोष्ठता होऊ शकते। भूक नसतानाही अन्न खाणं, खूप तणाव किंवा चिंतेखाली असणं, हार्मोन्स असंतुलन आणि थायरॉइडमुळे देखील बद्धकोष्ठता होऊ शकते। दीर्घकाळापर्यंत खूप वेदनाशामक औषधं घेतल्यानेही बद्धकोष्ठता होऊ शकते। आता बद्धकोष्ठतेसाठी घरगुती उपाय कोणते, तर तुम्हाला बद्धकोष्ठतेची कारणं समजली असतील, कोणत्याही रोगाचं किंवा समस्येचं कारण कळेल तर त्यावर उपाय सोपे असतात। आता बद्धकोष्ठतेच्या समस्येला तोंड देण्यासाठी तुम्ही कोणते घरगुती उपाय करू शकता हे जाणून घेऊया। मनुका, एरंडेल तेल, बेल खा, जिरे खावं, लिकोरिस हा बद्धकोष्ठतेवर रामबाण उपाय आहे। त्याचबरोबर बडीशेप, चणे, त्रिफळा चूर्ण, मध, पालक, कॉफी यांचं सेवन करा। 2 चमचे गूळ गरम दुधासोबत नियमित घ्या। सुके अंजीर दुधात उकळून खा। लिंबाच्या रसात काळे मीठ मिसळून सकाळी सेवन करा। रात्रीच्या जेवणात पपई खा। रात्री झोपण्यापूर्वी गरम दुधात 2 चमचे देशी तूप टाकून सेवन करा। 10 ग्रॅम इसबगोल भुसा सकाळ संध्याकाळ पाण्यासोबत घ्या। त्यानंतर पुरेसं पाणी प्या। नियमित व्यायाम करा। वेळेवर मल विसर्जन करा। फायबरयुक्त पदार्थ खा। जेवणाच्या अर्धा तास आधी आणि नंतर कोमट पाणी प्या। आलं आणि मध पाण्यात मिसळून प्यावं। लिंबू पाणी प्या। भेंडी खा, अंजीर खा, रोज एक आवळा खा, भोपळ्याच्या बिया खा, कोरफड, मनुका खा, ताक प्यावं। त्याचबरोबर अळशीच्या बिया खाव्यात। या घरगुती उपायांनी बद्धकोष्ठतेपासून काही प्रमाणात सुटका मिळू शकते। आता इथंच थांबतोय, पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।